हा बघ, आपण तुला तर रिश्ता बघायला चालले हाव. हो. जरा डिमांड ताट ठेव. हो. त्याने जर सायकल बोलले तर तू बाईक माग. हो. त्याने जर कूलर बोलले तर तू एसी माग. हो. त्याने जर गाडी बोलले तर तू सरळ बंगला माग. हो. काय समजलास? समजलो. हा ना? काय त्यांनी जर पोरगे बोलले तर मी तिची आईच मागेल. मारू काय यार फोन येते बाय याचा. सादिक बाय फोन येते तुमचा. नाव नाही, नंबर आहे. सलाम अलैकुम. बेटा मन में लड्डू फूटा. वालेकुम सलाम. वालेकुम सलाम. ते कोकणी भाई सादिक तुम्हीच काय? बेटा मन में दूसरा लड्डू फूटा. हो मीच तो सादिक. तुमची शादी झाली? नाही माझी शादी नाही झाली, मी अजून सिंगलच आहे. पण तुम्ही कोण बोलताव? घरा या मग सांगते कोण बोलते. सपना टूटा है तो दिल कहीं जलता है, थोड़ा दर्द हुआ चलता है. बाबा बाबा बाटली वाले बाबा. बाबा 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 समस्या आहे. समस्या आहे खरे? प्रॉब्लेम बोल. काय प्रॉब्लेम आहे? सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. नक्की ना? हो. बाबा मी 2-4 दिवस निसताय माझ्या सपनात भूता येतात आणि क्रिकेट खेळतात. काय बोलतोस? हो. थांब, ती तावीज देत आहे, ती आज रात्री बांधून नीज. बाबा ती तावीज सकाळ बांधताय का? आज त्या भूतांची फायनल मॅच आहे. जादूचा चिराग. घस घस. तू नीट घसच नाही, घस घस. जो हुकुम मेरे मालिक, जो चाहे मांगो सब मिलेगा. मला आता 10 करोड रुपये आणि आलिया भट्टची शादी करायची आहे. मालिक हुकुम करो, सावटपणा मत करो. आपल्या गावात तर काय फॅन होती, अशिन तर काय मोठा आहे. लगेच इंटरेस्ट होते त्याचा. राजा पेडू खाऊन बघा बेसी काय. पेरू मस्त आहे. मस्त आहे. खूप टेस्टी आहे. मग गटारात कोणी फेकला होता? सादिक भाई एक सवाल अटकू काय तुम्हाला? अरे तो हटक ना हटक. हटक. प्यार कवा करायचा असतो? प्यार कवा करायचा म्हणजे? शादीच्या पहिले का शादीच्या बाद? कवा पण कर, फक्त बायकोला नाही समजला पाहिजे. महाडला पाऊस पडला. आपल्याकडे पाऊस पडला काय? काल पडला पाऊस. हे बघ सादिक भाई. अस्सलाम वालेकुम सादिक भाई. जुम्मा मुबारक. तुम्हाला मुबारक. काय करता? काही नाही, असंच आपला टाइमपास. भाभी काय करतात आहेत? भाभी चार्जिंग वरती आहेत. चार्जिंग म्हणजे तिच्या आयशीशी बात करते. समजला? भाईजान मला हीच पोरगी पाहिजे. तू चल पहिले मला बघून दे. चल. सलाम अलैकुम. वालेकुम सलाम. या बैठा इकडे बैठा. कोण आहेत? काय माहिती कोण आहेत? तुम्हाला ओळखलो नाही मी. हा माझा बारका भाऊच आहे. तुमच्या पोरगी रिश्ता घेऊन आलो मी. पण आमची पोरगी आता पढाई करते. ठीक आहे, काही मुश्किल नाही. 1 घंट्याच्या बाद येऊ.
अरे शाळेत ती शाळेत आहे अजून चल. ओ चाचू सकाळ बसते मी शाळेत जाणारच नाही. कर काय झाला? आज शाळेत आमच्या सगळ्यांचं वजन केले. वजन केलं तर मग काय झाला? आज वजन केले नाही सकाळ नेऊन इकले मग. असं होतं होता काय होतं? मी किती काही बोलू तरी होतो. मी फक्त मजाक केली होती. का हो सादिक भाई काय लढता तुम्ही? काय झाला? अरे रात्री मी आणि माझी बायको दोघा जेवायला बैठलो हा, मग? होतो. तर ती मला प्यारची बोलली का मी तुमच्या प्लेटीत बैसू काय? हो मग काय बोलली ती? तर मी फक्त तिला माझा कित बोललो तू इतकी जाडी आहेस का माझ्या प्लेटीत पीठ नाही पाहिजणार. आपल्याला मना करत नाही. दोन्ही जण वडापाव खात आहे. अगो ऐकतेस काय? काय हो? जरा माझा माता चेपून देतेस काय गो? जाम दुखतय. थांबा. मला एक सांगा, जेव्हा आपली शादी नव्हती झाली तेव्हा तुमचा माथा कोण चेपून द्यायचा? अगो शादीच्या पहिले माझा माताच नाही दुखायचा. दहिवली फाटा. दहिवली फाटा. रिझल्ट बघून नापास झालास? काय करता जरा गायचा दूध दूध पी म्हणजे हुशार होशील. नाही तर काय. अहो सादिक बाय ऐसं जर असतं ना की गायचा दूध पिऊन कोण हुशार झाला असता आता गायचा वासरू इंजिनियर असता. पोरगी पटवला नाही बाईने. आता अन्नी पाणी. अरे तिचाच आहे. रेवय नाही तिला. अस्सलाम वालेकुम. वालेकुम सलाम. हा बोल. माझा आता रिश्ता झालाय. मला कॉल मेसेज काय करू नको प्लीज. नासिर मला इसरून जा. हा अगो पण माझं नाव तर वसीम आहे. अच्छा वसीम, एक काम कर तू पण इसरून जा आणि त्या नासिरला पण सांग. काय उन्हाळ्याला गेलेलास? गेलो तू मस्त पिक्चर बघायला. खच्चा मा की ममता. वरती जा, आता दुसरा पिक्चर लागलाय. अच्छा. बाप का कहर. काय करणार आपण तरी? काय झालं? का लढतय? अरे काल ह्याला पोरगी बघायला नेलो ते. मग पोरगी बघून जाईल आणि घरा आल्यावर बापास ह्याला जो कुठला नाही नुसता तोडत मारला चा मारला. का ना पण का? अरे पोरगी बघायला गेलो होतं. हा. पोरगी आईली बैसली चहा बी पियाली सगळी आणि ह्याचा बापूस ह्याला काय बोलला तर तुला पोरगीला काय सवाल हटकायचा असेल हटकून घे. हा मग ह्याने तिला हटकला. काय तो तुम्हाला काय पोरावाला आहेत काय? नमस्कार,
मी सादिक परदेशी कोकणी माई न्यूज चॅनलशी आलेला आहे आणि आपल्याला अशी न्यूज मिळाली आहे की आपल्या गावचा साकीब आहे त्याची बायको मिळाली आहे. तर आपण जाणून घेऊया कशा काय झाला ती. मी ऐकलं तुमची बायको मिली, तर त्याच्या मागचं काय रिझन आहे आणि कशी काय मिली? झेर पिऊन मिली. झेर पिऊन मिली? पण पोलिसांचं असं बोलणं आहे की तिच्या अंगावरती मारले पेल्याचं आणि फटका मारल्याचं निशाण आहेत म्हणून. मारणारच ना, झेर पेला नाही बोलत होती. बंद. अरे भाई ऐका पंकज युद्धात बनून बैसला सहीस. अरे यार काय सांगू तुला, का? शादीची वय निघून चालले, सही बात आहे. त्याच्यात पोरी कोण देत नाही. आणि ह्या रोज अंगणवाडीच्या मॅडम येतात आणि विचारतात तुमच्या घरी लहान मुलगा आहे का. अरे ह्या रोजचा ऐकून माझा जीव जलतं. काय रे सादिक बाई, काय का टेन्शनला बसलंस? अरे काल रातची मी माझ्या गर्लफ्रेंडसोबत चॅटिंग करत होतो. मग मी तिला हटकलो का तुला तुझी नीच जास्त प्यारी आहे का मी. मग काय बोलली ती सादिक बाई? तिने सुभाची उठल्याच्या बाद रिप्लाय केला का मला तुम्ही जास्त प्यारा आहो. अजय बाय माणसाला काही इज्जत नाही ना, त्याने ते जायचंच नाही. हो मोठा शहाणा आहेस, म्हणजे मी माझ्या घरात पण जाऊ नको काय? अरे यार काय झालं तुला? मला बायकोनी कंटाळा दिला नाही का? अरे नुसतं ते युट्यूब वरती रेसिपी बघते जेवणाच्या. मजा आहे मग तुझ्या बेस खाय मिळत असेल तुला. असला बेस जेवणाच्या रेसिपी बघते, पण बनवते सुट्टीचा चालणार.